थंडीचे दिवस आलेले आहे आणि थंडीच्या दिवसांमध्ये एकदा तरी मसाला दूध व्हायलाच पाहिजे। तर हे मसाला दूध घरच्या घरी कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत। चला तर मग हे मसाला दूध घरच्या घरी कसे बनवायचे ते बघूया। वेलकम टू माय चॅनल कीर्ती स्मार्ट किचन। आज आपण मसाला दूध घरच्या घरी कसे बनवायचे ते बघणार आहोत। सगळ्यात अगोदर इथे मी एक कढई घेतली आणि या जाड बुडाच्या कढईमध्ये ड्रायफ्रूट्स 1 ते 2 मिनिटं मंद आचेवर परतून घेणार आहे। तर इथे मी 6 बदाम घेतले, 5 काजू घेतले, 5 पिस्ता घेतले। इथे ड्रायफ्रूट्सचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाढवू सुद्धा शकता। आता हे ड्रायफ्रूट्स 1 ते 2 मिनिटं मंद आचेवर हलके परतून घ्यायचे। 1 ते 2 मिनिटं परतून झाल्यानंतर आता हे ड्रायफ्रूट्स या कढईमधून काढून गार करून घ्यायचे। आता इथे मी 1 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे। दूध गरम करायला ठेवलं आणि यात केशर स्ट्रँड्स घातले। नसेल घालायचे तर तुम्ही स्किप करू शकता। केशर स्ट्रँड्स घातल्याने या दुधाला कलर छान येतो। दूध मंद आचेवरच गरम करून घ्यायचं। साधारणतः अर्धा तास या दुधाला मंद आचेवर उकळून घ्यायचं, म्हणजे केशर स्ट्रँड्सचा कलरही या दुधात व्यवस्थित मिक्स होईल आणि या दुधाचा कलर अतिशय सुंदर असा दिसू लागेल। दूधही छान उकळायला लागलेलं आहे आणि याला केशर स्ट्रँड्समुळे कलरही छान आलेला आहे। आता हे ड्रायफ्रूट्ससुद्धा गार झालेले आहे। या ड्रायफ्रूट्सला मिक्सरला लावून घ्यायचं। एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि यात 2 इलायची सोलून घालायच्या आणि आता परत एकदा फिरवून घ्यायचं। आता यात साधारणतः 100 ग्रॅम खवा घालायचा। खव्याऐवजी तुम्ही मिल्क पावडरसुद्धा घालू शकता। आता अशा प्रकारे मी हा खवा या ग्रेटरने ग्रेट करून या दुधामध्ये घालत आहे। खवा घातल्याने दूध घट्टसर तयार होते आणि चवीलाही छान लागते। खवा नसेल घालायचा तर तुम्ही स्किप करू शकता। आता ही ड्रायफ्रूट्सची पावडर यात घालायची आणि ही ड्रायफ्रूट्सची पावडर मिक्स करून घ्यायची। त्याचबरोबर जायफळ किसून घालायचं। जायफळ किसून घातल्याने या मसाला दुधाला टेस्ट छान येते। आणि आता हे सगळं साहित्य या दुधामध्ये एकत्र करून घ्यायचं। 20 ते 25 मिनिटे मंद आचेवर या दुधाला छान उकळून घ्यायचं। 20 ते 25 मिनिटांनंतर हे दूध घट्टसर व्हायला सुरुवात होते आणि खवा घातल्याने अजून जास्त घट्टसर होते आणि याला कलरही छान येतो। आता इथे मी 4 ते 5 चमचे साखर घातली। ही साखरसुद्धा या दुधामध्ये व्यवस्थित एकत्र करून घ्यायची। तुम्हाला जर दूध जास्त गोड आवडत असेल तर साखरेचे प्रमाण तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता। साखर एकत्र करून झाल्यानंतर मंद आचेवरच परत या दुधाला 5 मिनिटं उकळून घ्यायचं, म्हणजे साखर व्यवस्थित या दुधाला लागेल आणि छान असं हे दूध तयार होईल। 5 मिनिटं उकळून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता हे मसाला दूध पूर्णपणे तयार झालेले आहे। आता गॅस बंद करून घ्यायचा आणि हे दूध गरम गरम सर्व करून घ्यायचं। अशा प्रकारे बाजारात खूप महागडं मिळणारं मसाला दूध घरच्या घरी साध्या आणि सोप्या पद्धतीने तयार होते। दिसायलाही अगदी सुंदर आणि प्यायला तर खूप टेस्टी असं हे मसाला दूध घरच्या घरी तयार होते। तर आजची माझी ही मसाला दुधाची रेसिपी आवडल्यास चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा। तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच नवीन रेसिपी आल्यास सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल। लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका। पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।